पावसाचा हात धरून पळत सुटावं माळ रानात, मनातलं गुपित हळूच सांगावं वाऱ्याच्या कानात. रानातल्या निर्झरासोबत लहान मुलागत बागडावं, धोधो हसणाऱ्या धबधब्याच्या मिठीत डोळे मिटून शिरावं. अक्षता नार्वेकर यांचे निसर्ग व पाऊस यावर आधारित हे काव्य आपल्या मनाला ओळीचिंब करून सोडते. डोंगर दऱ्यातून वाहणारे आदलणारे पांढरे शुभ्र धबधबे, सततच्या पावसाने नितळणारे खडक, सैरावैरा धावणाऱ्या ढगांचा डोंगरासोबत रंगलेला खेळ, हे सर्व काही निसर्गप्रेमींच्या मनाला भुरळ घालत असते. बरं का, पावसाळा या ऋतूवर जितक्या कविता लिहिल्या असाव्यात इतक्या कोणत्याही दुसऱ्या ऋतूवर नसाव्यात. कारण निसर्गाचा अस्सल आनंद घेण्यासाठी पावसासारखा दुसरा ऋतू नाही. मराठी महिन्यानुसार मिरुग मास निघतो आणि पाऊस सुरू होतो व या सृष्टीतील प्रत्येक सजीव न्हाऊन निघतो. निर्वंश मुळ्या नव्या उमेदीने जाग्या होतात. जमिनीच्या पोटात नेमूट गाडून घेतलेल्या बियांचे डोळे ओळे चिंब होतात. छावणीतील जनावरांचे हताश पण संपून जाते. रखरखती उष्णता आणि नदीचे वांस पण संपून जाते.